ही आमची लवंगी मिरची. याची झाडं आमच्याकडे खूप असत. ह्या सीझनमध्ये आम्ही जे मिरचे काढत नाही म्हणान मे बी ते पिकल्यावर त्याचे बिये पडान झाडं खूप झाली असावीत. मिरचे काढत नाही कारण या सीझनमध्ये ना चिमण्या आणि पाखऱ्या हे मिरचे पिकले की खातात. सो आम्ही या सीझनमध्ये काढत नाही. ही लवंगी मिरची औषधी पण असा बरं काय. तो आवाज येता तो सुके खारी आणि मासे घेऊन काका येले बांध्यातनं. ते वर्षातून एप्रिल आणि मेमध्ये 2-3दा येतातच. मग माझी मम्मी सुकी खारी म्हणजे बांगडे, लालबी, मोरी, बोंबील सगळा घेऊन ठेवता. मग पावसात भाकरी आणि मोरियाची चटणी. वाव. ते इले की वाड्यावरची सगळी मांजरा त्यांच्या भोवती जमा. म्याव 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 नुसता. आता एक अननस धरला बघा. पण आमचा नाही आता, शेजारच्या काकूंचा असा. ह्या आमचा शेवता हापसात गेलाय बोडगेश्वराच्या जत्रेक तेव्हा घेऊन येलाय. त्याचे कळेच कोण खाता पाड पडो.